काय म्हणणार, वाईट वाटतं ना असं काम करायला दिलेलं, पैसे दिलेले आणि काम करत नाही हे लोक. आणि काम केवढं केलं आहे? कायच नाही केलं. जे टाकून गेले फक्त तेवढं टाकलं आहे. तर सर्वांना नमस्ते. आणि बघा आम्ही आता आमच्या जागेवरती आलो आहे. आणि काम झालं का पूर्ण? कुठे काम झालं, आलंच नाही वाटतं. तो चिरे टाकून कधीच ठेवले आहेत बघा, दगड टाकून. लास्ट टाइमचं होतं तेवढं तसंच आहे. तसंच आहे. बाकी त्यांनी का प्लेन बिन मला केलं वाटतंय घरात बसून करतोय अजून केलं नाही बघा. असंच असतं ना हे कधी कॉन्ट्रॅक्टचं काम. करणार? त्यापेक्षा हे बघा इथे जसं त्यांनी टाकून ठेवलं तसंच तो पण अजून त्यांनी झाड जो व्यवस्थित काय लेवल केली नाही, तिथे पण काय लेवल केलेली नाही बघा. हे तसंच आहे बघा. हाही असतं कॉन्ट्रॅक्टचं काम. कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे आणि काम करायला काय माणसं पाठवली नाही बघा. मी मधोमध आलो बघा. परत ट्रेनचा आवाज आला मी तुला. बाकी जागा बघा. इथून जी येल्लो मार्क दिसते तुम्हाला, तिथे येल्लो मार्क, तिथून जागा आहे ते पूर्ण अशी जागा आहे. तर काय मम्मी तुझं म्हणणं आहे इकडे येऊन? काय म्हणणार, वाईट वाटतं ना असं काम करायला दिलेलं, पैसे दिलेले आणि काम करत नाही हे लोक. आता तुम्हाला एक जनरल सांगतो, टोटल अमाऊंट नाही माहीत सांगत, पण एक कॉन्ट्रॅक्टची जी अमाऊंट होती ना, त्याच्या व्यतिरिक्त जर मी केलं असतं इकडे तर 20, 30, 40 हजार पण वाचले असते. आणि आता किती दिवस झाले देऊन मम्मी? खूप दिवस झाले. हां म्हणजे कमीत कमी 20 दिवस बघा. आणि काम केवढं केलं आहे? कायच नाही केलं. जे टाकून गेले फक्त तेवढं टाकलं आहे. नाही त्यांनी क्रशिंग सँड ते पूर्ण लेवल करायला वेगळं मटेरियल लागतं ते नाही वापरलं आहे. त्यांनी मशीन्स नाही आणली, फक्त आणून टाकलेलं आहे. आणि पैसे घ्यायला 2 वेळा आले घरी. पैसे घ्यायला 2 वेळा आला. मग मला एक सांगा, माझं कॉन्ट्रॅक्ट देता येतं का? ह्यांनी काम किती दिवस सांगितलेले? 15 दिवस सांगितले. 15 दिवस. हां. आणि म्हणून मी कॉन्ट्रॅक्ट दिला ना त्यांना. त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं कारण काय होतं? कारण मी केलं असतं तर मला 20-30 दिवस लागलेच असते, महिना लागला असता. वेळ पण नाही ना आपल्याला. मग त्यापेक्षा असं वाटतंय की मी कॉन्ट्रॅक्ट नाही दिला असतं तर बरं झालं असतं. आता असंच वाटतंय. मी तरी केलं असतं ते माणसं ठेवून. आणि हे ट्रकच्या बोलतात ना, एक ट्रकचा पैसा असतो तो. 2,500चा ट्रक असतो किंवा 1,500चा हे मटेरियल असतं. तुटलेले असे दगडं बिगडं. तर काम तर काहीच झालेलं नाही. कॉन्ट्रॅक्ट दिलाच नाही पाहिजे यापुढे. याच्या पुढे काहीच करायचं असलं तर कॉन्ट्रॅक्ट देऊ नका. आणि आम्ही पण देणार नाही. आम्ही पण नाही देणार. कारण नाही, हे बघा भरोसेवाले माणसं पण अशी करतात. आपल्या होमस्टेचा वरचा काम केला तेव्हा आपण कॉन्ट्रॅक्ट कुठे दिलेला? ते मी केला म्हणून ते व्यवस्थित झालं. आपण केला म्हणून ते झाला थोडा सगळा पटकन. नाही ते पण राहिलं असं. ते पण तसंच राहिलं असतं. आता ह्याला अजून किती दिवस जातील काय माहिती. जर हे नाही झालं तर मग पुढचं काम कसं होणार? आउट बॉर्डर करणं बाकीचे ते तुम्हाला मी दाखवलं होतं की कसं बनणार. आणि हां, तुम्हाला हे दाखवतो. इथे ही जागा दिसते तुम्हाला अशी सर्व. ह्याच्यावरती कसं बनेल ना, ह्याचे त्यांना मी फोटो दाखवू का? फोटो ते मम्मीला पण दाखवेल मी घरी जाऊन. तुम्हाला दाखवतो बघा 3-4. मग त्यातले तुम्ही चूज करा की कोणतं चांगलं वाटतं इथे, कसलं बांधकाम होणार आहे ते. आणि बाकी आपला रोड, हाच रोड पुढे एक्सटेंड आहे ना, आणि तिथे एंड आहे. बाकी इथे. आणि आपलं चल मग आता काय करणार, इकडून जाऊया. चल त्याला कॉन्ट्रॅक्टरला फोन करायला पाहिजे. आता फोन लाव. आणि आता आम्ही जिथे आलोय तू ये म्हणून बोलव त्याला. ओके चल. बघा पहिल्या नंबरवरून लावला, उचलला नाही. बेल वाजते. फोन लावला तरी पण ते लोक फोन उचलत नाही. नंतर पैसे घेऊन पैसे घेऊन असं पण नाही की आम्ही पैसे देत नाही. आणि हे असे माणसं ज्यांना ऑलरेडी काम दिलेलं आहे बघा, आणि यांनी काम केलेलं आहे आपलं. तो उत्तर देत नाही, कृपया नंतर प्रयत्न करा. आणि हेच माणसं आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वो उत्तर नहीं दे रहा है, कृपया. आणि हेच माणसं जेव्हा बाहेर भेटतात ना, तेव्हा मग लपून जायचा प्रयत्न करतात, तोंड दाखवत नाही मग. पण असं नाही करायचं ना. काम नाही जमत तर नका करून टाकायचं ना पटकन. नाही तर सरळ आता म्हणणार आहे की जेवढे पैसे दिले तेवढे परत दे माझे. बघूया, बरोबर ना मी? बरोबर. हे आता काम कधीच झालं, मग आमचा पण मूड खराब होतो ना. आणि इथे पण
जर आपल्या पायाचा खाली आवाज नाही तर वातावरण एकदम शांत आहे बघ. पाहिजे का तुला? फुलं छान आहेत ना. तोडू नको, फक्त बघ. ते गुच्छा आहे, सर्व गुच्छा आलेले आहेत त्याला. झालं केवढा मोठा गुच्छ आहे. राहू दे, पडशील खाली. चल जाऊया. आणि इथं बघा आम्ही कसं आलो, आम्ही बाईकने आलो. आम्ही दोघंच आलो, काजल आहे घरी. चला, संध्याकाळच्या मी वॉकिंग करतो इकडे. आणि आमच्याकडे किती 1 डझन फळ आलेले आहेत. एक डझन फळ येऊन गेलेत पण घेऊन गेले पण. आता एकच उरलेला आहे, दाखवा. एक उरलाय. बघा किती खुशी होते बघा एकाची. नाहीतर अशा घरी ना 5-6 वेळेस जातात. अरे इथे पण एक आहे बघ. ते बघ कुठे आहे बघ. दाखव. तो लपून राहिलाय म्हणून. काय फळ आहे आपल्या चिकूचा, आपला पहिला फळ. बघा एवढा आनंद झाला ना इकडे. खरं सांगू, मार्केट मधून पहिला चिकू ना येऊन गेले, सर्व चिकू घेऊन गेले. आज आपल्याला पहिला भेटलाय तर देवाजवळ ठेव. पहिला आपल्या झाडाचा पहिला चिकू. चला, चिकूला हात लावल्यावर खाली यायला हातात. खुशी बघा, खुशी आनंद बघा. चल. आणि इव्हनिंगची वेळ, संध्याकाळची वेळ किती मस्त वाटते बघा. इकडे छान वाटते, रिलॅक्स. आमचे बुबू पण बसले रिलॅक्स. सर्व पाण्याचा पाईप टाकून झालं म्हणून सर्व असं काम झालं आहे. ओके, इथे बघा बॉक्स नंबर 1. बॉक्स नंबर 2. आपल्या बेस्टला बॉटल, बॉटल्स न्यू 2 बॉटल्स हवे बघा, चांगल्या कंपनीचे. बघू पाणी पाहिजे. हे आमची इथे बसलेली असते बघा. आणि त्यासोबतच हेच न्यू नाही. आता आमरसची बॉटल पण काल न्यू आली. ॲक्च्युली ब्लॉग करता आला नाही, पण ते पण अजून 100 बॉटल्स आले. दाखवतो बघा आतमध्ये कसे लावलेत ना आमरसची बॉटल. आता कसं झालं, आपल्याकडे पण बिस्लरी आणून का ठेवावं लागतं, कारण सर्वच जण पियत नाही ना. ज्यांना लागतं ते पितातच. आता तुम्हाला आमरसचा स्टॉक दाखवतो बघा. इथे अगोदरचे होते ना, अगोदरचे काहीतरी 100 बॉटल 150 बॉटल होते, संपले. हे सर्व न्यू आलेलं आहे. आणि एवढेच नाही तर इथे बघा तुम्हाला खाली दाखवतो. हे आमचं खाण्याचं राहिलं त्या साईडला राहू दे. हे बघा इथे बॉटल दिसतात आहेत, बघितले. हे बघा ह्याच्यात बॉटल्स आहेत, ह्याच्यात बॉटल्स आहेत, इकडे आहेत. एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही बॉटल आपल्याकडे 200ला पडते. बाहेर तुम्ही कुठेही जा, ही बॉटल तुम्हाला 260च्या खाली कुठेच नाही. 260 मी एकदम लोवेस्ट बोललो बाहेरच्या मार्केट व्हॅल्यूला. आणि विचाराल किती आहे, तर ही 750 ml पकडा ही पूर्ण. आणि आपलं घरगुती आहे, एकदम घट्ट आहे बघा. ह्याच्यात दूध टाकलं ना तर वाढेल सर्व. मँगो शेक पण व्हायचं. तर अशा प्रकारे इकडे आपला स्टॉक आहे आणि इथे पण आपला स्टॉक आहे. तुम्ही येऊन इथे बॉटल घेऊन जाऊ शकता 200 रुपीजला. आणि ही बॉटल्स ओनली फॉर स्टे मेंबर्स आहे. म्हणजे जसं जेवण आपलं राहणाऱ्या माणसं तसं बॉटल्स फक्त स्टेसाठीच आहे. आउटसायडरला आम्ही देत नाही. आउटसायडरला ह्या बॉटल्स मिळतात बाहेर, तिथून घ्यायचे 260 रुपयाचे, 200चे नाही. एक केंद्र मदत नाही राहायचं. मग हे धडाधड फोड पटापट तडक तुडून टाकीची असू दे असू दे. काजल साईड कर तुला होईल.
तरी मी आईला पण ही घेऊन दिलेली आहे साईडवर ते सोमवारच्या बाजारातनं आपल्या विक्रोळीतनं. मम्मीने घातले वापरलीच नाही. वापरलीच नाही मम्मीला फोन बिन ठेवायला दिलेली. ती तुला होय मग आहे ना? झाला मग बरं आलं. गिफ्ट आला मला गिफ्ट. गिफ्ट आलं मस्त. काजल वापरेल. हो मला कशी सवय नाही ना अशी पर्स लावून अशी फिरायची. काजलने बघ आज काय बनवून दिलं मला. काजलने मस्का बघा ब्रेड काय बोललो होतो बनवतोय. तर गार्लिक मस्का ब्रेड बनवून दिलं जे मला आवडलं नाही. तू पहिल्यांदा घातलं म्हणून. जर काजल तुला घे. थँक्यू. इथे आता मम्मी बघा मशरूमची भाजी बनवते. हा. मी डीमार्ट मधून मशरूम आणते. हा. ते कसं बनवते. तेल टाकला पहिला तर यायचा. तेल टाकला त्याच्यानंतर थोडासा जिरा टाकला आणि आता वाटण टाकलं. आपला कांदा खोबऱ्याचं वाटण असतो ना हां ते टाकलंय. आणि इथे तुम्हाला सांगतो इथे रेसिपी बनत नव्हती. रेसिपी नाही मला बनत लगेच होती. आवाज आता मी मी- तिकडे बुकिंग करत होतो. लगेच आवाज आला की मम्मी इकडे पटकन काहीतरी माझ्यासाठी बनवते. हा. तर पटकन कॅमेरा चालू केला म्हणजे तुम्हाला तरी आता रेसिपी दिसतील मध्ये मी बघा मध्ये. मी तयार पण नाही. हा मग ते सांगतो मी ना उलट इकडे. तयार होती तर मी कपडे काढून मॅक्सी घालून आले. म्हणजे रेसिपी शूट नव्हती होत इथे नाही बरोबर. होती. आता काय करते धना पावडर म्हणजे मशरूमची भाजी वाटण टाकून करतेस तू. वाटण टाकून करायची मस्त होते. हे आपले जे मसाले आपण रेग्युलर टाकतो ना हम्म. ते टाकायचे. तेच ना. गरम मसाला हळद जिरं हे सर्व टाकायचे. आणि आता काय करायचं हे. आता त्याच्यामध्ये आता ढवळायचं आणि त्याच्यामध्ये थोडा आपण टोमॅटो नाही टाकायचा आहे. आपण दही टाकायचं आहे. म्हणजे आंबटपणासाठी. हा आंबटपणा इथे बघा हे सर्व ढवळून होते तोपर्यंत मी तुम्हाला आता इकडे दाखवतो बघा काय होतं. इथे बघा इकडे काय डिस्ट्रीब्युशन चालू आहे. बिस्किट डिस्ट्रीब्युशन. आपल्या गेस्टने आणलेले ना साठी आणलेले म्हणून ते देते आता. इथे एक आहे दोन आहे तिसरी कुठे आहे. इथे आहे 3 जण आहेत ना. ओके हे कर. 2 चमचे दही टाकायचा. दही टाकलंय. आता ते ढवळायचं चांगलं आणि त्याच्यात मशरूम टाकायचे. पाणी ओतायचं आणि झाकण मारायचं. झालं. 5 मिनिटात भाजी तयार होते. फक्त वाटण तयार पाहिजे. मशरूम स्वच्छ धुतलेले आहे. धुवून कापून ठेवलेले होते. मी करणार होते दुपारी पण दुपारी वेळ नव्हता ना आणि दुपारी सगळ्या भाज्या तयार होत्या झालेल्या. झाली माझी भाजी. हा आता काय पाणी टाकायचं मीठ टाकायचं झाकण मारायचं. झाली. हा मग 10 मिनिटं शिजवायची. झाली. चला कोणत्या तरी प्रकारे तुम्हाला इथे एक रेसिपी दिसली. खूप दिवस झाले ताटत दिसतात आहे सर्व होमस्टे दिसते रेसिपी दिसत नाही. होय. तर ऍक्च्युली मशरूम- कसं तू खूप दिवसांनी मशरूम आणलेस ना. हो आणि बाकी घरी कोणाला मशरूमची भाजी जमत नाही मम्मी शिवाय. होय. हां तर इथे म्हणून मम्मी करते. आता इकडे काय आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट टाकायला विसरली. हां म्हणजे आता सुरुवात सवय नाही ना. सवय मोडली आहे ना जरा. जेवणाची हा रेसिपीची ऍक्च्युली. हा थोडी आलं लसूणची पेस्ट टाकायची. मग पाणी आलं वाढलं. लसूणची पेस्ट नसली ना तर लसूण चेचून टाकायची आणि आलं किसून टाकायचं. म्हणजे आपली भाजी झाली. भाजी रेडी. पाणी टाकून आपल्याला शिजवायचे बरोबर आहे ना. हा थोडं पाणी टाकायचं कारण मशरूम पण पाणी सोडतो. हो, मशरूमची भाजी जर तुम्ही खायला बघाल तर थोडीशी अशी छान वाटते खायला मस्त वाटते. कालवा मुले खाता ना तुम्ही. मुले हो शिंपले, तसं कालवा. ऍक्च्युली हे व्हेजिटेरियन मध्ये नॉनव्हेज आहे. हा मशरूमचा पिझ्झा असतो मशरूमचं काय काय असतं. असं मशरूम न पाणी टाकता वाफेवर केलं ना तरी पण चालेल. पण आपल्याला कसं जरा हे पाहिजे ना जरा पाणी पाहिजे. थोडं थिकनेस पाहिजे. बरोबर. हा मग थोडं पाणी टाकायचं. थोडं पाणी टाकलं बघा. आणि आता मीठ टाकायचं आहे. मीठ मम्मी विसरते नाही विसरत लास्टला. मीठ मी रेसिपीमध्ये कधीच विसरत नाही. मीठ म्हणजे थोडा जरा कमीच टाकायचा मशरूम मध्ये कारण मशरूम आलतात. आता दिसतं त्यापेक्षा भाजी कमी होते. कमी होते. जशी मेथीची भाजी कशी झाल्यावर हे हा होते. कमी होते तशी. आता आता ढवळते. आताच बघा कशी दिसते चिकन सारखी ना बरोबर. ग्रेव्ही.
आणि मशरूमचे बघा, मशरूम असा अख्खा होता, त्याला ते मम्मीने 4 भाग केलेत बरोबर. हो, आधी पहिले धुवायचे स्वच्छ, धुवायचे वरती पातेल्यात. माती लागलेली असते ना, आणि त्याच्यानंतर ते कापायचे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. आता बघा मम्मी खरंच रेसिपी विसरली आहे. पहिलं झाकण मारायचं बोलायची, आता झाकण ठेवायचं बोलते काजल. म्हणजे आता मम्मी विसरली, आता आठवण करून द्यायला लागेल वाटतं. आता मला परत शूटिंग चालू करायला लागतील रेसिपीची. काय झालं माहिती काय, मी होमस्टेकडे आणि बाकीच्या इतर ठिकाणी इकडे लक्ष नाही दिलं तर थोडंसं काम इकडे तिकडे होतं. पण आता थोडं थोडं सर्व शिकलेत व्यवस्थित. आता असं वाटतंय की आता मी किचन मध्ये जास्त नसते ना, हो आता किचन सांभाळणारी आली आहे. हा, आणि व्यवस्थित किचन मध्ये आता ती डिपार्टमेंट व्यवस्थित सांभाळते. आता थोडं थोडं बर्डन माझ्याकडनं थोडं कमी होते. कमी होतोय. ठीक आहे, तर तरी पण आम्ही थोडे थोडे रेसिपी दाखवणार मध्ये मध्ये. दाखवूया. ओके. हा.